अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। राज्यातील खासगी प्रवास वाहतुकीसाठी गणेशोत्सव काळात दामदुप्पट दर आकारणाऱ्या खासगी वाहन चालक व ट्रॅव्हल्स कंपन्यांना आरटीओ प्रशासनानं दणका दिला आहे। मुंबई ते सिंधुदुर्ग असे साधे स्लीपर शिवशाही बस यांचे दर जाहीर केले असून खासगी ट्रॅव्हल्स कंपन्यांना यामुळे या दराच्या दीडपट मर्यादेतच भाडं आकारता येणार आहे। पाहूयात। आपल्या जिल्ह्यात जे मुंबई पुण्यावरून जे चाकरमानी येतात त्यासाठी आम्ही उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सिंधुदुर्गतर्फे त्यांची प्रवाशांची लूट खाजगी प्रवासी बस वाहन चालकाकडून मालकाकडून लूट न होण्यासाठी आम्ही महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून त्यांची आम्ही साधी बस शिवशाही बस आणि स्लीपर बसेसचे रेट मागितली आहे। त्या रेटपेक्षा जर कोणत्याही बस चालकाने दीडपट, उदाहरणार्थ आता मुंबई ते सावंतवाडी साध्या गाडीचा दर आहे 750 रुपये, त्याचा जर दीडपट धरला तर 1125 रुपये त्याचं भाडे होणार। त्यापेक्षा जर जास्त कोणी भाडे वसुली केले तर त्या आपल्या प्रवाशांनी आमचा जो मेल ID दिलेला आहे तसेच माझा व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे, याच्यावर जर कंप्लेंट केली त्याचा तिकीट आणि त्या गाडीचा नंबर त्याच्यावर आम्ही लवकरात लवकर मोटर वाहन कायद्यानुसार कारवाई करणार आहे। एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टीचं जर परिस्थिती बघितली तर सर्वसामान्याला जनरल तिकीट 700-800 पर्यंत दिलं जातं, परंतु प्रशासनाची ह्या सीझनमध्ये थोडाफार त्यांना फायदा व्हायला पाहिजे तर 1-2 पट त्यांनी वाढवलं 100, 200, 500 रुपये तर तो भाग वेगळा असतो। परंतु एखाद्या तिकिटाची 800 रुपये तिकीट असेल जनरल आणि ते जर 3000-4000 रुपयाला जर ट्रॅव्हल एजन्सी किंवा बस चालक विकत असतील तर हा निव्वळ लूट आहे। सर्वसामान्य माणसाच्या आणि चाकरमान्यांचा प्रवाशांचा गैरफायदा घेऊन त्यांच्याकडून डायरेक्ट खिशात हात घालून पैसे काढण्याचा प्रकार आहे। अशा पद्धतीचे जर समजा प्रकार घडले तर प्रशासनाने थेट ट्रॅव्हल एजन्सीच्या जो कोण मालक असेल त्यांच्यावरती खंडणीचा किंवा लुटालुटीचा गुन्हा रजिस्टर करावा अशा पद्धतीची मागणी काँग्रेस पक्षाची आहे। सावंतवाडी ते मुंबई 1300 किलोमीटर अंतर आहे। 1300 किलोमीटरला डिझेल 35,000 रुपयाचं डिझेल, 35,000 ते 40,000चं डिझेल लागतं आणि ड्रायव्हर क्लीनर पकडून त्यांना 5,000 द्यावे लागतात। अशावेळी टोटल खर्च 45,000 रुपये होतो आणि गाडीचा रिपोर्ट जास्तीत जास्त तुमच्या भाषेमध्ये लूट केली असं तुम्हाला वाटत असेल तर रिपोर्टच सर्व 50,000 रुपये होतो। अशा परिस्थितीत गाड्या चालवायच्या की नाही हा प्रत्येक मालकाचा विषय झालेला आहे आणि 2 वर्ष लॉकडाऊनमध्ये हजारो रुपये व्याज भरून त्या गाड्या काही विकलेल्या आहेत लोकांनी आणि गाडी धंद्यातून नाही झालेले आहेत आणि इकडे गव्हर्नमेंट सांगते तुम्ही धंदा करा, पण चतुर्थी सीझन एकच असा सीझन आहे की येताना कोण असले तर जाताना एमटी गाड्या जातात आणि STच्या चार्जमध्ये आणि दीडपट चार्जमध्ये 1200 रुपये तिकीट हे योग्य आहे, परंतु वन साईड सीझन असल्यामुळे वन साईड फक्त त्यामध्ये 100 रुपये जास्त घेतात हे लोक, पण आज नाही घेतले तर गाड्या तिथे आणि विकायला पाहिजे ताबडतोब आणि या धंद्यातून मोकळा आहे। गव्हर्नमेंटला टॅक्स जातो आहे, थोडा भरत नाही, महिन्याला 18,000 रुपये टॅक्स देते गव्हर्नमेंट प्रत्येक गाडीचं लक्झरीचं महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि 3 महिन्याचे पहिले पैसे भरा, धंदा नाही केला तरी पैसे भरा आणि अशा परिस्थितीत मालक हैराण झालेले आहेत आणि लुटालूट म्हणतात ते चुकीची गोष्ट आहे। हे नेते लोक लुटालूट म्हणतात। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।